कॅन्सरच्या उपचारांमध्ये रेडिएशन बद्दल सगळ्यात जास्त विचारला जाणारा प्रश्न म्हणजे डॉक्टर, रेडिएशनच्या उपचारांमुळे माझे पूर्ण केस जातील का? खरं सांगायचं म्हटलं तर रेडिएशन ही एक लोकलाइज्ड उपचार पद्धती आहे, ज्यामुळे ज्या भागावर रेडिएशनचे उपचार चालू आहेत तर त्याच भागातील केस जाऊ शकतात. उदाहरणार्थ ब्रेन ट्युमर मध्ये जेव्हा आपण मेंदूच्या भागावरती किंवा डोक्याच्या भागावरती आपण ट्रीटमेंट चालू असते तेव्हा फक्त त्याच भागातले केस जाणं अपेक्षित आहे. मात्र जसे की ब्रेस्ट कॅन्सर्समध्ये किंवा पोटाच्या काही कॅन्सर्समध्ये जर आपले उपचार चालू असतील तर डोक्यावरील केस जाणार नाही. आणि एक चांगली गोष्ट आहे की हे केस हे नैसर्गिकरित्या कालांतराने पुन्हा उगवतात. म्हणून कॅन्सरच्या उपचारांबद्दल किंवा रेडिएशनच्या उपचारांबद्दल आपण कोणत्याही प्रकारची अनाठायी भीती न बाळगता त्याला सामोरं जाणं हेच योग्य ठरतं. HCG मानवता कॅन्सर सेंटरमध्ये आम्ही रुग्णांचा आत्मविश्वास वाढवतो. म्हणूनच भीती नाही तर उपचारावरती लक्ष द्या आणि लवकर बरे व्हा. धन्यवाद.